आणि एका बाजू बाजाराची दुकानं लागली आहेत सगळी, भाजीची दुकानं वगैरे, आणि दुसऱ्या बाजू की बघा रिक्षा स्टँड असा, हे रिक्षा लागलेले आहेत जे वेगवेगळ्या गावामध्ये इथून जाऊ शकतास तुम्ही. 30 लाख 50 दोन. हे बघा सुट्टी भाजी, ओली म्हणायचं नाही, ओली म्हटलं गेलं पैसे वापस. इकडे ड्रॅगन फ्रूट हे किती रुपया? 160 रुपये. 160 रुपया ड्रॅगन फ्रूट किलो. पेरू बघा किती मस्त आहेत ते. कसे आहेत का काही पेरू? 100 रुपये. ह्या काय नवीन रोप मिळतं आपल्याला? काय रे? हां अच्छा, असं किती दिवस करायचा? हो अच्छा, कंट्रोल होता शुगर. ओके ओके ओके. तो पाव. त्यानंतर इकडे डांगर पीठ सुद्धा असं आहे बघा, 100 ग्रॅम 40 रुपये. ओके, म्हणजे 400 रुपये किलो. आणि ही बंदूक सुद्धा असं यांच्याकडे एअरगनची. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी अक्षय नेरुरकर. मित्रांनो, मी आता खय असे तुमच्या नक्कीच लक्षात दिला असताना, मी असं आहे तरळ्यामध्ये. आणि तरळ्याचा जो बाजार असा ना तो खय असा, तर त्याचा लोकेशन जो असा तर मुंबई गोवा हायवेवर असा. आणि मागे जे मी सगळे बाजार शूट केलेलं आहे त्यामध्ये नांदगावच्या बाजारात मी तुमका बोललेलं आहे की तरळ्याचा जो बाजार असा, तरळ्याच्या पुढे खारेपाटण लागता, आणि खारेपाटणच्या पुढे रत्नागिरी डिस्ट्रिक्ट चालू होता, जिल्हो चालू होता. आणि खारेपाटणपासून आपलो अलीगडचा जो आहे ना तो सिंधुदुर्ग जिल्हो असा, ज्यामधले हायवे लागणारे जेवढे बाजार आहेत ते सगळे आपण कवर केलं. जो बांद्याचो येतात, त्याच्यानंतर मग सावंतवाडीचो येतात, त्याच्या पुढे कुडाळचो येतात, कसालचो येतात, ओरोसचो येतात, कणकवलीचो येतात, कणकवलीच्या पुढे नांदगावचो, नांदगावच्या पुढे तरळ्याचो बाजार येतात. तर आज आपण तरळ्याच्या बाजारात असो. आणि मी आता उभो असे ना आता, म्हणजे तुम्ही मागे बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज रंगमंच तरळे असा. ॲक्च्युली तळे रे तुमका दिसताना ह्या ओरिजिनल नाव असा, पण म्हणताना लोक आताच म्हणतात की तरळेच म्हणतात, त्या तोंडाक म्हणजे बोलाक सोप्या पडता. तर मी या ब्रिजच्या खाली असे, आणि ब्रिजच्या बाजूकच इकडे ST स्टँड असा. आणि ST स्टँडच्या इथून खाली गेला ना तुम्ही की तो बाजार चालू होता त्यांचा आठवडी बाजार. इकडे ब्रिजच्या खाली पण तुम्ही बघू शकतास, इकडे जी दुकानं लागली आहेत ना ही आठवडी बाजाराची दुकानं असत. इकडे कपड्याची दुकानंसुद्धा असत. त्या मागे बघू शकतास रिक्षा स्टँड असा या सगळा दिसता आता. आणि त्याच्या पुढे त्याच्या बाजूकच असा आपला ST स्टँड. तर ह्यो जो बाजार आहे ना ह्यो मंगळवारचो भरता. आणि आज तुमका मी दाखवतलो तो बाजार कसो आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या चॅनलवर जर पण नवीन असेल तर सबस्क्राईबचा बटन दाबा. चला व्हिडिओ चालू करूया. तर मित्रांनो, समोर तुमका दिसता ना तिथून उजव्या बाजू गेल्यानंतर आपल्या ST स्टँड लागता. तो ब्रिज असा मोठो. त्या ब्रिज खालून जेव्हा तुम्ही राईट मारतलास ना तेव्हा कोल्हापूर, वैभववाडी, आणि त्याच्यानंतर पुढे कोल्हापूर. आणि ह्यो जो रस्तो गेलो आहे ना ह्या साईडीन ब्रिजच्या वरून आणि खालून सुद्धा तो मुंबई साईडला गेलो, आणि इकडे गोवा साईडला गेलो. आणि ह्यो जो बाजार असताना तो बाजार पुढे गेलो का तिथून आतमध्ये एक रस्तो गेलो जुन्या बाजारपेठेमध्ये, तिथे आपण जाऊया. ह्या असा तरळ्याचा ST स्टँड. आणि पुढे तुमका ही मुथूट फायनान्स ह्या असं जो बोर्ड लावलेलो आहे ना त्या बिल्डिंगच्या बाजूनच आतमध्ये रस्तो गेलो तो समोर दिसता तुमका तो बघा. तिथून आपल्या आतमध्ये जाऊचा. काका नांदगाववरून येले ती किती आहे ती? 250 ना? कोंबड्यांसाठी ती झाकूसाठी जे वापरतात ना ते झाकत मोठे. ही 150 रुपये असं. ही बघा सुंदर विणलेली आहे एकदम. असं तुम्ही बघू शकता इकडे कसे व्यवस्थित जसं मशीनमध्ये विणल्यासारखे वाटतं तसा हाती केलेला आहे काम. किती दिवस लागतो याला? एक दिवस लागतो एक टोपलीला की 2-3 बनवलं की 1 दिवस जाते. अच्छा, म्हणजे एका दिवसात 2-3 होतात. ती 200 रुपया मोठी आहे ती. ही 150 रुपये असा, आणि ती 250 रुपये असा तो झाक. अजून आतमध्ये गेल्यानंतर ना बाजूबाजूक दोन्ही साईडला दुकानं लागलेली आहेत. ही सुकी मच्छी पहिली मिळते बघा इकडे आपल्याक, आणि दोन्ही साईडला दुकानं लागलेली आहे ती बघा. आणि मधून आपल्याक बाजार करत जाऊचा. म्हणजे ही जुनी जशी बाजारपेठ असते ना त्या टाईपमध्ये वाटतं. सुंदर बाजारपेठा. काकाने वेगवेगळ्या प्रकारची भाजी आणलेली आहे मस्तपैकी बघा. डबल वारी चालली आहे दोघांची. इकडे कांद्याची पात असा. ही कुठची आहे भाजी आहे काका? शेपूची भाजी आहे. मस्त. ही कितीला आहे?
30ला एक, 50ला 2 आहे. हे 50ला 2 आहे. ही कुठची भाजी आहे ही हे मेथी आहे, मेथीची भाजी. हे पालेभाजी आहे. अच्छा, ही लाल भाजी. आईला सांग इकडे मी दाखवतो मी सगळं. कोथिंबीर आहे बघा. कोथिंबीर एक नंबर आहे. इकडे पुदिना पुदिना आहे. मस्त. आणि ही लाल माठ पालेभाजी लाल माठ. आज मला एक नंबर. अच्छा, असं काकांचा पूर्ण पालेभाजीचं दुकान असं. सगळं एक नंबर सुकी भाजी आहे. एक नंबर. 30ला एक, 50ला 2. हे बघा सुकी भाजी. ओले म्हणायचं नाही. ओले म्हटलं ना पैसे वापस. दादा कसे आहेत आंबे? 100 रुपये किलो आहे. 100 हे 100ला 100 रुपये किलो, 100ला सव्वा किलो. 100ला सव्वा किलो आणि हे 100 रुपये किलो. हापूस आंबे आहेत, अजूनही येतात बाजारात. हे बघा चांगले तर दिसतं. आता कसे असतील ते काय आतमध्ये कापल्यानंतर समजतं त्याला. चांगले आहेत आंबे. इकडे ड्रॅगन फ्रूट हे किती रुपया? 160 रुपये. 160 रुपया ड्रॅगन फ्रूट किलो. दादा कशी आहे लसूण? 100ला 1 किलो. सगळ्या प्रकारची एकच होते ती वेगवेगळी. अच्छा, 100ला 1 किलो लसूण. चांगल्या प्रकारची लसूण आहे बघा, मस्त. 100ला 1 किलो. या बाजूक पण आपल्या एक फळाचं दुकान दिसतं, जिकडे वेगवेगळी फळं आहेत. मस्त मस्त पेरू बघा किती मस्त आहेत ते. कसे आहेत का काही पेरू? 100 रुपये किलो. मस्त पेरू आहेत. ते कुठचं फळ आहे? अच्छा, 50 रुपये केळी. हे आंबे पण मस्त आहेत. हे आंबे कसे आहेत? हे आंबे कसे? 100ला 1.5 किलो. चांगले आंबे आहेत, मस्त. ह्या बाजारात आपल्या पॉपकॉर्नची गाडी सुद्धा बघूक मिळते. ही बघा 10 रुपये आहेत पॅकेट. हे जे दिसतात आतमध्ये तुमका ते फ्रेश एकदम तुमका काढून दिले जातले. इकडे असे फ्रेश पॉपकॉर्न आहेत. इथून आता पुढे आपल्या एक भाजी बघूक मिळतात बाजारामध्ये. पहिलं जे बघितलं होते आपण घरगुती वस्तू, फळा वगैरे इतर होती. पुढे पण असतलीच आहेत, कारण मोठं बाजार आहे, खूप मोठं बाजार आहे. असा सरळ आपल्या स्ट्रेट जाऊचा आणि लेफ्ट जाऊचा परत. तेव्हा इकडे भाजीची दुकानं होती बघा. फ्रेश भाजी आहे, कोल्हापूरची भाजी सगळी. ह्या काय नवीन बघूक मिळतं आपल्या. काय रे काका, हे काय कसल्या गोळ्या आहेत या? आयुर्वेदिक आहे काय? कंबर दुखी, गुडघे दुखी, सांधे दुखी, मान दुखी, पाठ दुखी, दवाई लेने का वक्त. सुबह नाश्ता के बाद 2 गोली, रात को सोते वक्त 2 गोली. अच्छा, ह्या काकांकडे हे सुद्धा गोळी आहेत असे. बाकीचे पण असं अजून काय काय. हे कसले तरी पुडी आहेत आतमध्ये आणि मागे त्याचे औषधं लिहिलेली आहेत, कशावर हे उपयोगी येतात ते. मुतखड्याचे औषध घेण्याची पद्धत. सकाळी अंसेपोटी 1 पुडी व रात्री झोपतेवेळी 1 पुडी 2 चमचे मधात मिसळून घ्यावे. सोबत 1 ग्लास गरम कोमट पाणी घ्यावे. 21 दिवस. हत्ती मुन्नाबाई, गांधी चौक, निपाणी. हे कॉन्टॅक्ट नंबर आहे. कोणाक जर हवे असेल तर कॉल करू शकतो. पावसानं जरा आज बरा केला ना, त्याच्यामुळे फिराक जरा बरा वाटता. इकडे गरम मसाल्याचे पदार्थ आहेत सगळे बघा, वेगवेगळे. ड्रायफ्रूट सुद्धा असत. हे कसले गोळी आहेत? हा, पानाची. तुम्ही बनवलंच काय हे? मग विकतच आणले. किती रुपये? फक्त 10 रुपये. हे काजूगर 20 रुपयाचे काजूगर आहेत. ड्रायफ्रूट्स आहेत इकडे. हे बघा मनुका सुद्धा असत. हे पण आहेत. बदाम, वेलची असं. हे सगळे 20-20 वाले आहेत काय? अच्छा, बडीशेप असा इकडे. भाजलेली आई रोस्टेड बडीशेप. अच्छा, ह्या फुल काहीतरी औषधी आहे ना ह्या? पनीर फुल. काय त्याचं कसा काय घ्यायचा का काय? हां, अच्छा. असं किती दिवस करायचा? हो, अच्छा, कंट्रोल होता शुगर.
वाढताना ते बहुतेक कंट्रोलवर आहे. ओके ओके ओके. पनीर फुल औषधी आहे. काकांकडे अजूनही हे सीड्स वगैरे ते बघा वेगवेगळे जे खाऊसाठी वापरतात, मिठाईमध्ये पण वापरतात असे आहेत वेगवेगळे. मोठा दुकान आहे इकडे. काकांकडे पण सगळे किराणा मालाचे ह्या आयटम आहेत सगळे. तर काय सोयाबीन आहे ना? किती रुपये काका या? 50 रुपये सोयाबीन आहे. असे वेगवेगळे प्रकार आहेत भरपूर काकांकडे. मस्त. इतक्या मोठं दुकान घेऊन येणं आठवडी बाजारात म्हणजे सर्कसच आहे, मोठी सर्कस आहे. एवढा येऊन सकाळी लावचा परत तेवढाच काढूचा. काका तुम्ही खैसून येतास? गाव खयचो तुमचं? अच्छा नांदगावचे तुम्ही. ह्या सगळ्या आणूचा भारी ना तुमका? हे नारळ कसे ते? 30 वाले 100ला 4. 25 रुपये एक नारळ. हा महाग झाले नारळ. काकांकडे पानं स्वस्त 30 रुपये शेकडा. यासाठी पापडाचे आयटम आहेत सगळे. कुरकुरे बघा हे दिसतात नाही, पापड आहेत. पापड सगळे पापड तळून खायचे तेलात. इकडे शेवये सुद्धा असते ते बघा मस्त. आता बघू शकतास तुम्ही मोठं पाऊस इलो आहे बघा. त्यामुळे आणि ह्याच म्हणजे एक मध्य सेंटरला ह्या ज्या दुकान आहे ना दोन्ही साईडला ताडपत्रेत आणलेला, पुढे पण ताडपत्रेत आणलेले. त्या ठिकाणी जास्त गर्दी होता असं पाऊस दिली होती. तिकडे लोक सगळे थांबून राहतात. हे पण दादा नांदगावमधलेच आहेत आणि त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. बघा मच्छी मसालो, चिकन मसालो, मरिये मालवणी मसाले. अच्छा बहुतेक तुमका मी नांदगावच्या बाजारात पण बघितलेले वाटतं बहुतेक. आठवता मला पुढे. अच्छा काकांकडे वेगवेगळ्या प्रकारचे दादांकडे मसाले आहेत बघा. हळद प्रकारचे सगळ्या प्रकारचे घरगुती आहे सगळं. आणि चिंचेचा आंबाट सुद्धा. ह्या किती रुपये काका? ओके. बी शिवाय आता बी नाही आतमध्ये. ओके 30 रुपये आता पाव किलो. ओके. कोकम कशी ती? 100 रुपये पाव. 100 रुपये पाव किलो म्हणजे 400 रुपये किलो. त्यानंतर आगळ सुद्धा असा. समृद्धी जनरल स्टोर्स या घरगुती असा. सचिन सदानंद पिसे. तुम्ही इकडचे आहेत काय? तरळ्यामधलेच आहेत काका आपले स्थायिक. इकडे पिठी पण आहे त्यांच्याकडे. पिठी कशी आहे? 50 रुपये पाव. त्यानंतर इकडे डांगर पीठ सुद्धा असं आहे बघा. 100 ग्रॅम 40 रुपये. ओके म्हणजे 400 रुपये किलो. अगरबत्त्या सुद्धा असतात पण ते त्यांचं प्रोडक्शन नाही. बाकी हा त्यांचा प्रोडक्शन आहे सगळ्या. 1 2 3 4 5 6 असे वेगवेगळे आहेत त्यांच्याकडे. तर मी आता ह्यो जवळजवळ 70% बाजार कव्हर केलं आहे. हैसून पुढे गेल्यानंतर तो ब्रिज दिसताना तिथपर्यंत हायवे आपल्याला मिळता. आणि हैसून पुढे सरळ गेल्यानंतर जवळजवळ 100 ते 150 मीटरच्या वर हायवे मिळता आपल्याला. आणि ह्या बाजूला सुकी मच्छी आणि ओली मच्छी ह्या मार्केटमध्ये म्हणजे तरळ्याच्या मार्केटमध्ये मिळत नाही. तर ह्याच्या पुढेच कासारड्याचा एक फाटो आहे. त्या कासारड्याच्या फाट्यावर मासेवाली बसलेली असतात. तर इकडनं आपण आता पुढे बघूया ह्या साईड खयची दुकानं आहेत ती. आता पावसामुळे नाही ना. तुम्ही खयच्या बाजार करतास? खयच्या बाजार करतास? एकच बाजार येऊ करतास? अच्छा ओके. काका कासारड्यातले आहेत आपले आणि त्यांचं भाजीचं दुकान आहे बघा. फ्रेश भाजी आहे चांगली. तर मित्रांनो समोर एक मेडिकल आहे. त्याच्या बाजूक किराणा अँड जनरल स्टोर्स, त्यानंतर कपड्याचं दुकान, हायटिक साडी सेंटर, साई श्रद्धा क्लॉथ सेंटर अशी कपड्याची दुकानं आहेत. त्यानंतर पुढे प्लॅस्टिकचं दुकान आहे म्हणजे जनरल स्टोअर. भांडी वगैरे मिळतात तुमका. अशी ही म्हणजे जुनी बाजारपेठ असा ही.
आणि इकडेच आपलो आठवडी बाजार भरता. ह्यो असो गेलो हा आणि तो तसो म्हणजे एल शेपमध्ये ह्यो बाजार हा पूर्ण. इकडे सगळे बेकरीचे आयटम आहेत आपले. चकली, शंकरपाळी, सगळा बटर टोस्ट वगैरे सगळं आहे बघा. पुढे पण आपण बघूया. कसे आहेत काका नारळ? कितीपासून? 30 पासून का 25 पासून? म्हणजे 25 पासून स्टार्ट. 100 म्हणजे. हे कसे मोठे? 40, 50. 25 पासून 50 पर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे नारळ. हे कसे आहेत? 20 रुपये. अच्छा, त्याच्यापेक्षा पण लहान नारळ आहेत. ओके. आणि पण 1050. ओके, म्हणजे हे आपल्याकडे मातीचे पण चुली बघूक मिळतात आणि लोखंडी पण असतात. भिडाचे आहेत ते. आणि किमती तुमका वरती दिसतात ते बघा. 1050, 750, त्यानंतर ही 1850 मजबूत असा. त्यानंतर तिकडे सिमेंटचे सुद्धा असतात. ते किती रुपये आहेत? अंदाजे 1001 रुपये का जास्त असतील? स्वस्त म्हणजे. ओके. तुळस पण आहे बघा. 500 रुपये, 350 रुपये, 200 रुपये. आणि इकडे गणपतीचे पाठ सुद्धा असतात ज्या 2000 रुपये असा. आणि बाकीचे 2000 पर्यंत सगळे छोटे मोठे वेगवेगळ्या प्रकारचे पाठ आहेत ते बघा. आणि ही बंदूक सुद्धा असा यांच्याकडे एअरगनची. इकडे सुरुवातीक पण म्हणजे एंडिंगला तुम्ही जर ह्या बाजून इलास ना तर पहिला तुमका दुकान गावतला ह्या फळाचा. आणि जर त्या बाजून इलास म्हणजे आता आपण एस टी स्टँडच्या तिकडनं इलेलो तर ह्या शेवटचं दुकान आहे इकडे. त्याच्या खालना ब्रिजच्या खालना पण एक रस्तो गेलो हा खाली. तिकडे पण दुकानं लागली आहेत. ही बाजू कणकवलीच्या बाजू गेली ही बघा. आणि ही बाजू आहे ना ती पुढे आपल्या खारेपाटणची बाजू आहे. ही जी बाजू आहे ती. मित्रांनो, ही तुमका जी दिसता ना तर ब्रिजच्या खाली दुकानं असतात. ठराविक दुकानं असतात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 हे साधारण 10 दुकानं असतात. आणि एका बाजू बाजाराची दुकानं लागली आहेत सगळी, भाजीची दुकानं वगैरे. आणि दुसऱ्या बाजू की बघा रिक्षा स्टँड असतात. हे रिक्षा लागलेले आहेत जे वेगवेगळ्या गावामध्ये इथून जाऊ शकतास तुम्ही. तरी भाजीची दुकानं जास्त ती. त्यानंतर एक घरगुती वस्तू सगळे. पुढे पण घरगुती वस्तूच आहेत सगळे. 1, 2 भाजीची दुकानं. आणि पुढे छत्रीवाले आहेत. आणि त्याच्या पुढे एक आपली भाजी गावठी भाजी बघूया ती पण. ह्या वेखंडचा झाड हा पहिल्यांदाच आपण बघितलं. वेखंडचा झाड कसा असतं का जा ह्या काकांकडे विकू गेला. काका किती रुपये आहे यार झाड? 20 रुपये फक्त. ही हारात वगैरे वापरतात तीच नाही. ही जी आहेत ना ती हारात वगैरे वापरतात. तर त्याचे फांदिया कट करून डायरेक्ट ही होतात, जगतात. हळदीचा कसा आहे? 20 रुपये एक आहे बघा. अच्छा, मस्त मस्त. काकांकडे केळी सुद्धा असत ती बघा. केळी कशी आहे ती? मोठी 80 आणि 60. त्यानंतर पपईचं झाड सुद्धा असं. इकडे जास्वंदीची झाडं सुद्धा असत काकांनी आणलेली. काकांची स्वतःची बाग आहे बहुतेक, होय ना? खायचे तुम्ही? इकडचे कासारड्यामधले. अच्छा. आणि इकडे मिरवेल सुद्धा असा. ह्या एक कसलं तरी वेगळा झाड दिसता मग. ह्या कसला आहे काका? तुरो. कशासाठी पण वापरतात? शोचा जाणार. अच्छा, ओके ओके. इकडे गोंड्याचा सुद्धा असं. गोंडो नाही तो. ओके ओके, म्हणजे औषधी आहे. लहान मुलांच्या पोटात वगैरे दुखतं त्याच्यासाठी आहे औषधी झाड. ह्या किती रुपया? 50 रुपया. तर काकांचं दुकान ब्रिजच्या खाली असा. जर तुमचा कोणा घ्यायचा असत तर ह्यो ब्रिज पहिलंच लागतं. त्याच्या खाली काकांचं दुकान असा. आणि त्याच्या बाजूक पण दुकानं असतात ही बघा दोन्ही साईडला. हे बघा ही दिसतात ती दुकानं.
तर या मोठ्या ब्रिजच्या खालून ह्यो जो बाजार चालू होता ना, आतमध्ये गेल्यानंतर आपण इथून राईट मारल्यानंतर त्या रस्त्याक बाहेर पडटलो आणि हैसून जरी गेलास तुम्ही तरी परत आतमध्ये घुसाक होय आणि तिथून लेफ्ट मारूक होई काय हय येतलो. असो एल शेपमध्ये भरणारो बाजार असतो आणि त्या बाजूक असा स्टँड. आता स्टँडच्या दिशेने आपण तिकडे जाऊया. तिकडे आपली गाडी पार्क केलेली आहे. सुखसोयीच्या दृष्टीने जर बघूक गेलास ना तर इकडे तुमका बऱ्याच प्रकारचा म्हणजे रवाची पण सोय होऊ शकता, तुमची जेवणाची पण सोय होऊ शकता. तिकडे पुढच्या बाजूक तिकडे हॉटेल्स वगैरे असत, रिसॉर्ट वगैरे असत जिथे तुम्ही स्टे करू शकतास. इकडे तुमका 3 बँके एकाच ठिकाणी असत, SBI, HDFC आणि इंडसइंड बँक. इकडे ATM सुद्धा असा, म्हणजे तुम्ही पैसे पण तुमका जर हवे झाले तर इकडे तुम्ही काढू शकतास. हे जो तुमका समोर दिसता ना तरंदळे प्रकल्प, मोठा धरण असा ज्याचा फायदो सगळ्या शेतकऱ्यांका होत असत. कारण किती मोठा धरण असं तुम्ही बघू शकतास. आणि त्याच्या बाजूकच हे बघा रस्तो आहे ना, हे जो समोर तुमका दिसता हे रस्तो कणकवलीच्या दिशेने गेलो. तर ह्या असा तरंदळे प्रकल्प आणि आपल्याला आता त्याच रस्त्याने कणकवलीमध्ये जायचं असा. तर कणकवलीपासून 10 किलोमीटरच्या अंतरावर असलेला प्रसिद्ध इकडे धबधब्याचा स्पॉट असा जो हा सावडाव धबधबो. सावडाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत येत असल्यामुळे इकडे आतमध्ये जाताना सुद्धा कर वसुली केली जाते. इकडे 10 रुपये तिकडे ते दादा बसले ते तिकीट फाडून देतात आणि ते घेतल्यानंतरच आपण पुढे जाऊ शकतो. तर त्यामुळे मी पुढे गेले नाही इकडे तुमका दाखवसाठी. पण ह्यो जो गेट आहे ना सावडावचा गेट जो दिसतात त्याच्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर परत एक गेट दिसतं बघा तुमका, तिथून तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. अवघ्या इथून 2-3 किलोमीटरच्या अंतरावर असा. तर त्या धबधब्यावर तुम्ही जाऊ शकतास. तिथे पार्किंगची व्यवस्था असा, सगळी व्यवस्था तिकडे केलेली आणि सुंदर असं स्पॉट असा. जर तुम्ही इलास तर कणकवलीपासून 10 किलोमीटरच्या अंतरावर असा. तर ह्याचं तरळ्याचं बाजार तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळात. आपला कोंद्रे ह्यो नावाचा पण इंस्टाग्रामवर पेज असा, तर त्या कोंद्रे ह्यो नावाच्या इंस्टाग्रामला पण तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमका नवीन नवीन अपडेट वेळोवेळी बघूक मिळतील. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.